थंय पुणग्या मरता सकाळीच इलय मी होय म्हणजे पुणग्या थंय मरमर मरता तू हय मजा कर मजा माणसाची मजा आली म्हणजे माझी सजा झाली मजा माणसाची मजा आली म्हणजे माझी सजा झाली तो अंजार हसरा होय बघू जा तेव्हा काय तर शिरा पडलेली तर स्वतः जातीनिशी पूनम गाडी व्हिडिओ शूटिंग करीत आहेत आणि विनू गाडी ड्रायव्हिंग करीत आहे ड्रायव्हर बनले आहे विनू गाडी ड्रायव्हर बनले आहे नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आज सकाळची सुरुवात झाली आहे पूनमच्या घरातून. मागे तुम्ही बघत असाल पूनमच्या घरी आहे मी. आता सकाळचे 8 वाजलेत आणि काल रात्री इथे झोपायला होतो. याचं कारण म्हणजे आपल्या घराचं काम चालू आहे, मी आधी पण सांगितलेलं. तर तिथे आता झोपायला जागा तेवढीशी राहिली नाही आहे, त्यामुळे रात्री इथे झोपायला आलेलो. आणि आता आंघोळ वगैरे चहा वगैरे पिऊन फ्रेश झालो आणि आता परत निघालो आहे आपल्या घरी. इथे झोप बाबा शांत लागली एकदम आणि पुणग्याची पण सकाळी सगळी कामं सुरू झालेली आहेत. दाखवतोय काय करतो असता काम करताना दिसाक वया नाही तर पुन्हा पुष्पात दिसता काम करताना. तू आहे बस चल येतोय. चला आता आपण घरी जाऊया. काय आला कसली हां चालत चालत गावी मस्त थंडी पडली आहे, बरं वाटतं. आणि बाबलो अजून उठलो आहे की नाही तो बघूया. एवढ्यात उठा गो येऊ कारण की आज आजपासून सुरू होणार आहे घराचं काम जोरात. बघूया आबा आबा काय कामात गेलो तू काय. अरे आज काम आहे तुमच्याकडे हळद दाखवतो वरचा काढता ही साफ केलेली आहे. हे कांदे हळदीचे लावूचे पुढच्या वेळेसाठी आणि ही हळद सुकवणार ताई मग कडणार आधी पाटल्याने सांगा माहिती तुका माहित नाही की मग या थोड्या वेळ आता ती बारीक करणार समजलं त्याच्या पुन्हा ते टोपात टाकणार उकडूची आधी बारीक करणार मग उकडणार त्याच्यातून ती कापार टाकणार हिमळा आणि नंतर दळून देणार. जेजूचा लागतं परत जेजुरीचं लागतं. हा बरोबर. मग एवढ्याची किती होईल हळद बस म्हणजे आपल्या घरापुरता होता. यंदा कमी आहे. तुम्ही काय झालास आमच्याकडे चालू झालं काम चौकड बनवून घेतल्याने मग बाबलो उठलो भीती कोसळून पण झाले एक बीट कोसळला नाही. हां केलेली तर आपल्या घराच्या कामाला सुरुवात पण झाली आहे. तर जाऊन बघूया. माका वाटलं बाबलो उठलो नसात पण उठलेलो हा. आणि हे जे तुम्ही पाटाचं पाणी बघत असाल हे 12ही महिने चालू असतं पाटाचं पाणी. तर याचा उगम कुठून होतो हे आम्ही गेल्या वर्षी एका व्हिडिओत दाखवलं आहे. तर जर कोणाला बघायचं असेल तो व्हिडिओ तो नक्की बघा. खूप मस्त व्हिडिओ आहे तो. कारण की यावेळी मला वाटत नाही आम्हाला वेळ मिळेल तिथे जाऊन दाखवण्याचा. जर या पाटाचा पाण्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर मी आय बटनवर लिंक पण देईन वरती आणि शेवटी पण एक लिंक सोडेन, तर जाऊन नक्की बघा. चला आता घराचं काम बघूया कितपत झालं आहे ते. चालू आहे हे बघा कौलं वगैरे सगळी काढली आहेत आणि आबा पण बसलेलो आहात आहे.
आबा किती वाजता येईल मी तुझ्या घराकडे आहे. अरे मग कधी येलो काल माझ्या घराकडे कधी असलो मग आता घराकडनं दिलंय तर आम्ही तुमच्या उठण्यापर्यंत आम्ही मी कधीच उठलेलं मी सगळा करून गेलोय बाबल्यावर का की झाला तो उठलो की नाही कोसळता कोसळता आयला भिंती तोड हे पण करायला फोडायला घेतले पण हा तुमचा ह्या दांडक्या उभ्या करा. माका वाटलं बापू झोपलेलो असेल अजून अजून झोपलेले होय मी व्हिडिओ ताच सांगा नेलं अजून कधी सकाळी झालेली नसेल किती वाजता आता तू सांग ते उठतात बसून घातला का ते उठतात 5 वाजता हो तुम्ही उठलाच हो हातात घेतलं की आग करून टाकता नुसती डायरेक्ट पीस बाहेर येलो एकच पीस टाकूया बाहेर इकडे. तकडे टाका झुंजळ काढतोय ना. अरे उपयोगात येतो थांबा, थांबा, मारा नाही येत, हा. पाणी. इकडे टाक, इकडे टाक. उठा, उठा. नाही मिळालं का उभं तो? टाकते उभं टाकते उभं टाकते सोड. हा ते बघा सांभाळ आणि तसं फुटणार नाही ते का दाण घातलेला. आमच्या बाजूच्या बिराडाचं काम झालं आहे त्या साईडचं आता आमचं बाकी आहे आमचं सगळं भिंतीपासून सगळंच काम बाकी आहे आणि घर रिन्यू करणार म्हणजे स्लॅबचं वगैरे बांधणार नाही आहोत घराचं स्ट्रक्चर सेम ठेवणार आहोत फक्त ज्या मातीच्या भिंती कोसळून चिरेबंदी करायचं आहे आणि वर कौलच ठेवणार आहोत फक्त जे लाकूड सामान आहे ते सगळं नवीन करायचं कारण ते पूर्वीपासून चालत आलेलं तेच सामान अजून वापरत आहे तर ते चेंज करायचं आहे फक्त बस बाकी काही जास्त बदल करण्यात नाही कारण की आमचं हे मूळ घर आहे आम्हाला त्याचा जो खरेपणा जो पूर्वीपासूनच्या आठवणी आहेत त्या घरातल्याच आहेत तर ते याचं स्ट्रक्चर न हलवता जसं आहे तसंच ठेवायचं आहे आणि आता सध्या आम्ही राहतोय कुठे खातोय कुठे चूल कुठे ते सगळं बघूया ही पडवी आहे सध्या तिथे सगळं सामान हलवलेलं आहे आणि हा नवीन किचन आहे आमचा काय गे काय काय पोहे करूचे आहेत बाबा पोहे करूच हो डाळ करूची आहे, भात आणि झालो आमचं- खिचडी झाली जिथे आपण रोज जेवण बनवायचो ती खोली डाळ करूची आहे. आणि इकडे चूल ही चूल ही नवीन चूल बनवली आहे अरे अगो मी तुझ्या घराकडे होतोय तू हय होत हा काय गो बाय थंय पुणग्या मरता सकाळी दिलंय मी होय घराला शांत बोल. म्हणजे पुणग्या थंय मरमर मरता तू हय मजा कर मजा माणसाची मजा झाली म्हणजे- माझी सजा झाली मजा माणसाची मजा झाली म्हणजे- माझी सजा झाली सजा म्हणजे त्या विरोधात तशा. सजा म्हणजे काय काही नाही तू मजा करू घेतय माका माहित आहे ना काय त्या एकटा थंय मरमर मरता थंय जायचा त्याच्या हाताखाली जरा काम करायचं तर नाही हो, पुष्पा, हे साफ कर जरा. हा चल याच्या तू याच्या हाताखाली बस तर आता साक्षीचा फोन येलेलो तेजग्याचे फोटो काढू घे म्हणा कारण की बहुतेक आता माका तरी वाटतं कॉलेजचे डेज सगळे चालू आहेत म्हणून काहीतरी साडी बिडी नेसलं असणार काहीतरी असणार झाला तयार झाला लिपस्टिक लावची अजून मेकअप आर्टिस्ट पण आज बरा उठलं लवकर माका वाटलं आज कॉलेज नाही तर लेट उठशील माझ्या लक्षात होता याची तयारी आहे बस असे बघ यासाठी बघ शांतकडे बघ असे नीट ठेवा हा असे अजून घे असं हात बोटा दिसा खोली होय जरासा हस तरी हय नको बघू जरा मान खाली हा नजर हलू नको 10 ठिकाणी हस गो बाबा हस मग हस ना हस ना अरे होय बघ हा
अगो ये कोया गो आता नर्मदाची व्हिडिओ येतो ना मग फोटो काढतानाचे तेजूचे नखरे पटकन पटकन दुसरा हात पकड एक हात असो पकड काय तुमका साडी जरूर येत नाही अगो असो हा असं पकड हज गो गो थांब जरा थांब एक शाळेतल्या जा अजून मागे हळूहळू असं नको एवढं फास्ट पण नको कॅमेऱ्यात बघू नको चल एकमेकांकडे बघा जरा हसा अरे बघा नाही ऐकतं काय लागत ती अकडे बघ तसाच अजून तक हा जरा मान खाली अजून तकडे पूर्ण मान फिरव हा बघताना स्ट्रेट बघ सर हे बघ हय हय मान फिरव कानपड मोकळलं कानपडच मारता की काय अजून नाही आई बघ गो केलं स्वाती 10 वेळा मागा सेट करूच लागता गो पटाक गो तो अंधार हसरा ठे होय बघू जा तेव्हा काय तर शिरा पडलेली. फोटोशूट आता करून झालेला तसे आमचे अतरंगी फोटोशूट अदनाबदना चालू असतं ते इंस्टाग्रामवर मी अपलोड करीत असतं तर ज्यांका कोणाक बघूचे असतील हे असले फोटो निसर्गाचे पण असतात बरेचसे निसर्गाचेच असतात आणि असे माणसांचे असते जास्त असतात तर ते सगळे आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवरच गाडी विन आहे म्हणून सर्च मारा अय काय चालूच आहे जोरात तू एवढं जल्दी मध्ये काय चाललं अरे मीटिंगला जायचं आहे चालू झाली मीटिंग तुझ्या मजा मग गाडीचा भाडा दे आता रिक्षाने जायचं आहे तिथे माझा मी तुला सोडू घेतो तू मला सोडव रे जरा इथे हा मग भाडा लागत ते मी ते मग तुला देते काय हा चालत काहीतरी नाही आपली ठरलेली अमाऊंट असतात अरे माहिती ते सोड रे मग अळूवडी कधी करतो अळू तुझे सपले भंगले हळूहळू आहे आता कसं रे मेला का पाणी एवढं ढापतास पाणी अजून नाही का रे आता मे महिन्यात कमी होता याच्यात आहे बघलं आता येणार कधी जात असता दुपारी मग जेऊ तकडेच नाही जेवायला इथे मॅडमला फोन येतात मॅडम हॅलो इलाय थांब येतोय कॅन्टीन येतोय पुष्पा हाक मारून जा पुष्पा हय आमच्याकडे मग मरमर मरतात हा बघ तुका गो काय तुका फिरण्याशिवाय काय धंदे हा बघ काय काम बघ काय करता चालू बघ आता काय बनवतं काय आता डाळ भात आणि नाश्ता काय पोहे 2 किलो होऊन जेवू जेवायला संध्याकाळी साधं मराठी नको बघा साधा मालवणी वया मालवणी तेच माशाचा साधा मालवणी म्हणजे माशाचा आम्ही परवा सकाळी जाऊया माशाने कधी चालेल वडापाव खाऊ काय सांगायची याच्यात आता मीटिंगला हे काय म्हणजे आता तू बोललोच नका वडापाव देतो हा म्हणून. तेच आता मग मला पाहिजेच आहे आता वेळ उगाच होणार मी येणार की एवढ्या लांब म्हणजे खाली तुका सोडून येणार म्हणजे फोन तुझे जाम वाढलेत आता एवढे फोन आहेत हॅलो आमदारी झाल्यावर किती येतील काय गे तू काय बोलायचा तिच्याकडे स्पेशल कॅमेरा ठेव हा बोल काय दा मग हा दू नंतर मध्ये अंत अशी लावले ना झाडा बिडा दाबून तरी लावची कळत मग आपण कुठे चाललोय तुका माहिती कुठे चाललोय तुझ्या बरोबर मी चाललोय मुंबईला आम्हाला माका कधी बोलावतं बोलूचे काय गरज आहे यायचं तुम्ही हो तुझं तोंड दाखव असं करून त्यांना कळान दे आज व्हिडिओ शूट कोण करता लांब पकड आता हे बघ दिसतंय. तर स्वतः जातीनेची पूनम गाडी व्हिडिओ शूटिंग करीत आहेत आणि विनू गाडी ड्रायव्हिंग करीत आहे ड्रायव्हर बनले आहे विनू गाडी ड्रायव्हर बनले आहे त्यांना त्याका जरा सोडून सांगलंय जरा नारिंगरे कॅन्टीन वर फुकट सोडत नाही वडापाव 100 हा, 100 वडापाव. रुपये कामाक आयसून देता का 100 रुपये कामाक लावल्या ना पण
रिक्षेन गेलं असतं 150 रुपये होती. मी तुका अरे जरा तिथे सोडायला सांगितलं माका उशीर होत तो. मग सगळ्यांका वडापाव होती कामगारांका खयचे कामगारांका इले तेवढे कामगार काम करू. मग तू आता वडापाव घेऊन जातो मला देतोय तू वडापाव. खय दाखवतो ह्या दाखवतोस त्यांका बघ अरे. त्याच्यात दिसत नाही. अरे मला दिसताय तू मग? तू त्यांना आता काय वडापाव घेऊन देतोय नाश्ता करून झालं. झाला तरी माका देतोय मग काय? असं. वडापाव. त्याच्यासाठी गुगल पे चालू असं आता देतोय बस. गुगल पे नाही आता मग म्हणून मुन्नाकडे गुगल पे हा आता नको आता उशीरच झालो आधी. हय उतारतं की होय उतरतय. त्यांना बाय बाय करा आता. आता मी नारिंगला कॅन्टीन उतरतय त्याच्यामुळे तुमका आता बाय बाय. चला तोंड जर हसरा ठेव. शांत बोल. म्हणजे पुण्यदय मरमर मरता तू हय मजा कर. मजा माणसाची मजा झाली म्हणजे? माझी सजा झाली.